या बांगड्या मी आता महाराष्ट्रीयन ट्रॅडिशनल बँगल्स ठुशीला मॅच होतात तशीच ही मोत्याची बांगडे मी बनवलेली आहे आणि त्या प्रकारेच चिल्ड मनी किंवा ग्लास बीड्स याच्या ह्या बँगल्स बनवलेल्या आहेत. तर या बांगड्या सुरुवातीला ज्या दाखवल्या त्या काही जणांना समजलेल्या नाहीत, म्हणून मी आता परत ती बांगडी दाखवते आहे. ती फक्त आता गोल्डन मण्याऐवजी मोतीमध्ये मी करून दाखवते आहे. त्यासाठी आपल्याला मेटलची बांगडी लागेल. 2 mm चे मोती लागतील. तुम्ही कोणत्याही साईजचे घेऊ शकता. नायलॉन दोरा, सुई. तर आपण सुरू करूया. पहिल्यांदा 4 मणी ओवून घ्यायचे आहेत. आपण ठुशीला जशी पट्टी केली पहिल्यांदा 4 मण्यांची, तशीच या बँगलसाठी पण करायची आहे. 4 मणी टाकून गाठ मारून घ्या. 3-4 गाठी मारा. आणि परत एकदा सुई सगळ्या मण्यांमधून काढून घ्या. डबल. हा 4 मण्यांचा चौकोन झाला. आता 3 मोती टाकायचे. आणि अपोजिट साईडने सुई काढून घ्यायची. त्याचा पण स्क्वेअर बनवून घ्यायचा आहे 4 मण्यांचा. परत साईडने मणी घेऊन परत वरती घ्यायचे. आपल्याला प्लेन पट्टी बनवायची आहे. तर परत 3 मोती घ्यायचे. परत अपोजिट साईडने सुई चानी मोत्यातून काढायची आहे. आपण डबल घेतोय कारण ते टाईट यायला पाहिजे. बांगडी भोवती मोत्यांचे आवरण लूज वाटायला नको. आता ही पट्टी आपल्याला बांगडीच्या अंदाजे साईजनुसार बनवायची आहे. कमी झाली तरी चालेल. सिंगल पट्टी बनवून घ्या प्लेन. त्याला आता डबल पट्टी कशी बनवायची ते दाखवते. तर साईडच्या मोत्यांमधून वायर काढून घ्या. परत 3 मोती ओवून घ्या. सेम ठुशीची पट्टी बनवायची आहे. याला आपण ठुशी बँगल्स पण म्हणू शकतो. ट्रॅडिशनल बँगल्स पण म्हणू शकतो. डबल काढून घेतलेले दोरा आणि पुढच्या चौकोनाच्या एका मण्यांमधून काढून घ्यायचं. आता हे साईडला 2 आल्यामुळे आता 2 घ्यायचे. आधी आपण 3 घेतले. 2 मोती घेऊन परत अपोजिट साईडने सुई काढून घ्यायची. डबल दोरा सगळ्या मण्यांमधून टाकून घ्यायचा. पुढच्या मण्यामध्ये घ्यायचं. परत 2 मोती अपोजिट साईडने सुई काढून घ्या. परत सेम प्रोसेस करायची आहे सेकंड पट्टीला. सेकंड पट्टी म्हणजे सेकंड लाईन. मी तुम्हाला चौकोनी आणि त्रिकोणी अशा दोन्ही प्रकारचे ठुशी दाखवलेली आहे यूट्यूबला. तर बँगलच्या साईजनुसार तुम्ही चौकोन किंवा त्रिकोण बनवू शकता. इथे मी त्रिकोणीच घेतलेले. छोटी मेटलची बांगडी आहे बारीक साईजमधली, म्हणून त्रिकोणी याच्यात बनवलेलं आहे. म्हणजे 3 लाईन येतील. ही सेकंड लाईन बघा. 2 मोती टाकायचे. अपोजिट साईडने सुई काढायची आणि पुढच्या मोत्यामध्ये एक काढायची. अशी पट्टी तुम्ही बनवून घ्या. नंतर आता ही पट्टी जॉईन कशी करायची बांगडीला बघा. बांगडीमध्ये ठेवायची. साईडने हे
2 पट्टी बनवलेली आणि आता त्रिकोण करायचा त्याचा. मध्ये बांगडी ठेवली, एक मोती टाकला. इथे पण आपल्याला असा हा चौकोन आला पाहिजे 4 मण्यांचा. परत एक मोती अपोजिट साइडने. हा स्क्वेअर येईल. टाईट होण्यासाठी परत डबल टाकून घ्या सगळ्यांमधून. पुढच्या मण्यामध्ये टाकून घ्या. बघा हे असं. एक मोती घ्या परत सुईमध्ये. आता हे 3 आलेले आहेत खाली. 1 2 3. तर अपोजिट साइडने परत एक टाका. हा दुसरा स्क्वेअर तयार होईल. बघा हे 2 स्क्वेअर तयार झाले. डबल आपण सुई काढून घेतो सगळ्या ह्याच्यातून. परत एक मोती. सेम प्रोसेसने बांगडी आपल्याला जोडायची आहे. ह्या पद्धतीने स्क्वेअर येतील अशी या बाजूने. तीन बाजूने 3 स्क्वेअर येतील. या पद्धतीने बांगडी तुम्ही पॅक करून घ्या. परत एक मोती. या बांगड्या काचेच्या बांगड्यांच्या मध्ये किंवा बाजूला खूप सुंदर दिसतात. हे पहा, या पद्धतीने मी इथपर्यंत जोडत आणलेलं आहे. आता आपली पट्टी केलेली संपलेली आहे, अंदाजे केली होती. तर आता मी तुम्हाला 2 प्रकारे जोडायचं दाखवणार आहे. डायरेक्टली गोप बनवून किंवा मग पट्टी तयार करून. आता सुरुवातीला मी गोप बनवून दाखवते. पूर्ण 2 घेतलेले आहेत. तर 2 चौकोन झालेले आहेत. आता तिसरा चौकोन जोडायचा. डायरेक्टली त्यातनं काढून एक मणी टाकून घ्यायचा. तीन मोती टाकून स्क्वेअर केलं पहिले. त्याच्या साईडच्या मध्यातून काढला. सेकंड लाईनचा 2 मोती टाकून परत स्क्वेअर केला.
डबल दोरा टाकून घेतलाय. हे 2 चौकोन झाले. आता तिसरा आपल्याला जोडायचा आहे. बघा या बाजूने आले. वायरवरच्या बाजूने काढून घ्या. एक मोती टाका. आता स्क्वेअर पूर्ण करून घ्या. या पद्धतीने पण तुम्ही राहिलेली बांगडी पॅक करू शकता, डायरेक्ट स्क्वेअर करून. किंवा आपण पहिल्यांदा जसं केलंय सुरुवातीला, एक लाईन स्क्वेअरची, मग दुसरी लाईन आणि तिसऱ्या लाईनला जोडलाय, तसंही करू शकता. मी तसंही दाखवते तुम्हाला. तीन मोती घ्या. स्क्वेअर पूर्ण करा. परत वरच्या मण्यातून सुई काढा. परत 3 मोती घ्या. सुरुवातीला आपण कशी पट्टी तयार केली होती तसं तयार करायचं आहे. जेवढं कमी पडतं तेवढं. परत वरती सुई काढून घ्या. परत 3 मोती घ्या. आता ही आपल्याला एक आणखी स्क्वेअर बसेल. सरकवून घ्यायचं म्हणजे टाईट येतं ते. हे आपल्याला इथे जोडायचं आहे. जोडायच्या आधी साईडचे जे स्क्वेअर आहेत ते व्यवस्थित गोल फिरवून घ्या, नाहीतर बांगडीचं वरचं आवरण वाकडं तिकडं होईल. सरळ करून घ्या. आता हे इथे जोडायचं आहे आपल्याला. तर साईडच्या ह्याच्यामध्ये एक मोती टाकून घ्या. वरच्या याच्यामधनं वरच्या स्क्वेअरच्या एका मोतीमधून काढून घ्या. परत एक मोती टाका आणि तो स्क्वेअर पूर्ण करून टाका. आता सेकंड लाईन करायची आपल्याला. 2 मोती. अशा पद्धतीने पूर्ण बांगडी जोडून घ्या. बघा किती छान दिसते.
थँक्यू फॉर